कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दापोली तालुक्यातील नवानगर येथे आज 5 मार्च गुरुवारी सकाळी सुमारे 8:30 ते 9 वाजण्याच्या दरम्यान कारचा एक भीषण अपघात झाल्याची घटना घडली. दापोली येथून खेडकडे पालखीला जात असताना ही कार रस्त्याच्या कडेला असलेल्या सिमेंटच्या मोरीला आदळल्यानं हा अपघात झालाय. नवानगर येथे रस्त्याच्या कडेला असलेल्या सिमेंट मोरीला धडक बसून हा अपघात झाला. अरुंद रस्ता आणि साधनांमुळे धोका वाढलाय. गाडीतील चालक किरकोळ जखमी झालेला असून त्याला तातडीनं प्रथम उपचारासाठी जवळच्या खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. सुदैवाने ह्या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दरम्यान रस्त्याच्या कडेला ठेवलेली सिमेंटची साधनं आणि अरुंद रस्त्यांमुळे वाहन चालकांना मोठा धोका निर्माण होत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. काही ठिकाणी रस्त्याची कामं सुरू असून देखील आवश्यक सूचना फलक नसल्यानं अपघाताची शक्यता वाढती आहे. त्यामुळे संबंधित विभागानं तातडीनं सूचना फलक लावून सुरक्षेची उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सलीम रकांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी. Beep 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 beep.